नमस्कार, मी डीटी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्या प्रचाराला सुरुवात. भरत गोकवले यांनी काय शब्द दिला? ऐतिहासिक नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीत पोलादपूर पितळवाडीतून आज लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ वाढवला. पोलादपूर येथील श्री भैरी देवीचे आशीर्वाद घेऊन सोमवारी रायगड जिल्ह्यात पोलादपूर येथे तटकरे यांच्या प्रचाराची सुरुवात करण्यात आली. विश्वासघात केला असे आरोप काही जण करतात. तुम्ही केलेले एक काम दाखवा आणि विकास गोगावले यांच्याकडून बक्षीस घेऊन जा. संवेदना मनात असाव्या लागतात. नुसत्या मुठी आवळून किंवा शपथ घ्यायला लावून मते मिळत नाहीत. लोकावर तुमचा विश्वास नाही म्हणून तुम्ही शपथा घ्यायला लावता. अशा शब्दात रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी माजी खासदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना लक्ष्य केलंय. तर भरतशेठ गोगावले हे त्यागमूर्ती आहेत. त्यांचा लवकरच महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री म्हणून समावेश होईल अशी साखरपेरणी तटकरे यांनी करून आगामी काळातील बेरजेच्या राजकारणाची पायाभरणी केली. या मतदारसंघात काकणभर सरस काम आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं आहे. 3,500 कोटींचा निधी त्यांनी आणला अशा शब्दात तटकरे यांनी गोगावले यांचे कौतुक केलंय. या तालुक्याच्या ज्या गरजा आहेत, विशेष करून तरुणांचे स्थलांतर थांबवण्यासाठी MIDC आणणे हे गरजेचे आहे. त्यामुळे भारत सरकारच्या माध्यमातून पर्यटनाच्या योजना पोलादपूर तालुक्यात आणल्या जातील अशी ग्वाही सुनील तटकरे यांनी यावेळी दिली. भरतशेठ गोगावले हे त्यागमूर्ती आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यात भरतशेठ गोगावले यांचा शपथविधी होईल अशी आशा आपल्याला आहे असं तटकरे यांनी म्हटले. भविष्यात इथली विकास कामे खासदार म्हणून मी आणि मंत्री म्हणून भरतशेठ गोगावले करतील याची मला खात्री आहे असा विश्वास तटकरे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या ऐतिहासिक पोलादपूरमधून भरभरून मतदान व्हावे आणि मतांची टक्केवारी जास्तीत जास्त दिसली पाहिजे असं आवाहन केलं असता नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधी समोर उभा राहून 50,000 मताधिक्य देऊ असा शब्द शिवसेनेचे महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी दिला आहे. सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.